कोकणच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। मी जिल्ह्यात सर्वांशी संवाद साधत असतो, माझा वैयक्तिक शत्रू कोणी नाही, असं विधान पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय। पाहूयात। मला आठवतं जेव्हा पहिल्यांदा आपण कणकोलीच्या माझ्या घरी भेटायला तुम्ही आलात, आपण बाहेरच्या ऑफिसमध्ये बसलेलो आणि आम्ही एकत्र बसलो आणि त्यांनी मला सांगितलं, नितेशजी असा असा आमचा विचार आहे की आम्हाला सगळ्या जणांना एकत्र येऊन प्रशासना म्हणून, सरकार म्हणून आज 5 वर्ष आमच्याकडे आहे। तुमचा आणि आमचा अतिशय उत्तम संवाद आहे, निवडणुकीच्या निमित्ताने असो किंवा अगोदर। मी एक असा जिल्ह्यातला कार्यकर्ता आहे, कोणाला कदाचित विश्वास बसणार नाही की माझे इथे कोणच तसे वैयक्तिक शत्रू नाही। मी प्रत्येकाशी बोलतो, मी कोणाकोणाशी बोलतोय याची अगर माहिती दिली ना तर पत्रकार मित्र ब्रेकिंग न्यूज चालवते, म्हणून प्रत्येकाशी संवाद साधतो। मी कधीच कोणाला राजकीय स्पर्धक समजणं वेगळं आणि वैयक्तिक शत्रू समजणं वेगळं, मी कोणालाच शत्रू मानत, प्रत्येकाशी संवाद साधणाऱ्यापैकी कार्यकर्ता आहे। 2014 ते आतापर्यंत जिल्ह्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी विरोधी पक्षामध्ये होतो, आज सत्तेमध्ये आहे, पण प्रत्येकाशी संवाद साधून जिल्ह्याचं हित जिथे मला दिसलं तिथे तिथे संवाद साधण्याचं काम मी त्याच्यावर निश्चित पद्धतीने केलं। आणि आज बघा त्याचा फायदा एवढा मला झाला की आज मी पालकमंत्री म्हणून मी तिथे ज्या खुर्चीवर बसलोय तेव्हा आमच्या संविधानिक हितकर्णी आमच्या महासंघाला त्यांना एवढा आत्मविश्वास वाटला, ए बाबा अनिकेत तू बाजूला, तुला काही स्पेशल ट्रीटमेंट नाही आहे। महासंघाला आत्मविश्वास वाटला की नाही, आम्ही पालकमंत्र्यांकडे गेल्यानंतर ते आमचा ऐकून घेतील, आमचा प्रश्न सोडवतील, आमचा अतिशय उत्तम संवाद त्यांच्या बरोबर आहे। हा विश्वास त्यांच्या माझ्यावर असल्यामुळे आज बघा किती फायदा ह्या निमित्ताने होत चाललेला आहे। मग नंतर आम्ही ठरवलं की चला आपण एक वंचित समाजासाठी जनता दरबार आपण आयोजित करायला पाहिजे, जो कधीच आपल्या जिल्ह्यामध्ये कदाचित झाला नव्हता। आम्ही तो आयोजित केला, असंख्य निवेदन आले, लोक भरभरून आले, लोकांनी समाधानही व्यक्त केला, पण त्यामुळे प्रत्येकाचे प्रश्न समजून फक्त मतदानापुरते ना संबंध ठेवता विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या वाड्या वस्त्यांचा विकास आम्ही कसा करू शकतो ह्याचा काही अभ्यास आम्हालाही करण्याची संधी मिळाली। आमचे पण काही कोडी सुटली आणि त्याच्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा आपल्या या समाजाला आता होतोय आणि भविष्यामध्ये पण होईल, याचा अनुभव तुम्ही सगळेजण ह्या निमित्ताने घ्याल। आज जेव्हा आम्ही जिल्हा नियोजनाच्या विकासाची निधीची यादी तयार करतो तेव्हा समाज कल्याण असो, अन्य आमच्या हेडच्या खाली आपल्याकडून आलेल्या निवेदनाला आम्ही न्याय कसा द्यायचा हा स्पष्ट आमच्याकडे आराखडा तयार झालेला आहे। निवेदन आली आहेत, चला त्याची उत्तरं आणि त्याची निधी आपल्याला द्यायची। आणि हा काय फक्त शेवटचा वंचित समाजासाठी जनता दरबार होणार नाही, थोडं ही आचारसंहिता संपून दे, परत एकदा जानेवारीला आपण घेऊन अजून पुढची कामं काय करू शकतो याही गोष्टी आपण एक रुटीन जसं आपण त्यांना म्हणतो की दर 3-4 महिन्यामध्ये आपल्या वंचित समाजाचे जे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून, प्रशासन म्हणून, पालकमंत्री म्हणून मी पावलं उचलण्याचं मी ठरवलंय, त्याप्रमाणे आपण सगळेजणांचा प्रवास सुरू आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।